एवरीवन, वेलकम बॅक टू अवर चॅनल। कशा आहात तुम्ही सगळे? आणि आजचा जो व्हिडिओ आहे मी आज कोथिंबीर वडी तुमच्याशी शेअर करणार आहे। पण ही जी क्लिप आहे रंगपंचमीची ती आधी तुमच्याशी शेअर करते। इथे पंकज आणि मी फक्त लांबून बघतोय यांची रंगपंचमी, आणि जो मेडिकलचा आमचा दादा आहे त्याच्याबरोबर सगळ्या मुली इथल्या मैत्रिणी मनवाच्या रंगपंचमी खेळत आहेत आणि मनवा खूपच एन्जॉय करते। हे मी आधीच शूट करून ठेवलेलं, पण त्या दिवशी मला काही जमलं नाही टाकायला, आणि याच्या आधीचे 2 व्हिडिओज टाकलेत मी की कसे व्हेजिटेबल्स मी आणते, साफ करते आणि जास्त दिवस टिकण्यासाठी स्टोअर करते। तर त्यातच मी कोथिंबीर जी हे बाजूला काढून ठेवली होती व्यवस्थित करून कोथिंबीर वडी बनवण्यासाठी। आणि ही कोथिंबीर जी आहे ती गावरान कोथिंबीर आहे, म्हणजे गावरान कोथिंबीरला जो वास येतो ना तशी आहे। तर याची वडी खूप छान बनते। याला मी आधीच धुवून ठेवलेलं होतं, त्यामुळे आता फक्त चिरून घेते। तुम्ही बनवताना धुवत असाल तर थोडीशी निथळायला ठेवायची, नाहीतर मग पीठ टाकल्यानंतर खूप असं ओलसर चिकट तयार होतं, घट्टसर होत नाही। त्यामुळे जास्त पाणी आपल्याला कोथिंबीर वडी करताना नको असतं। तर इकडे कोथिंबीर सगळी चिरून झालेली आहे, ऑलरेडी धुतलेलीच होती अगोदरच चिरण्याआधीच। तर याच्यात आपण आता जे जे मसाले, सुके मसाले टाकायचे आहेत, म्हणजे नॉर्मली आपण हळद वगैरे टाकतो ते टाकणार आहोत। त्याआधी एक पेस्ट बनवून घ्यायची, जी की मिरची आणि लसूण। तर इथे मी 3 मिरच्या घेतल्यात आणि लसूण घेतलं। तर मिरची आणि तिखट वगैरे हे सगळ्या गोष्टी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता। तर मिरची मी फार कमी घातली आहे, कारण की मनवा पण वडी खूप आवडीने खाते त्यामुळे। तर इथे ही पेस्ट लसूण आणि मिरचीची पेस्ट तयार झाली आहे।
ती मी यात घालून घेते. ही जवळजवळ 2 चमचे असेल आणि 1 जुडी कोथिंबीर आहे. तर यामध्ये आता मी घालणार आहे थोडंसं हिंग, थोडंसं हळद, त्यानंतर इथे मी जिरे घालते आहे आणि जिरे थोडेसे जास्त, तीळ असतील तर तीळही घाला, पण आत्ता माझ्याकडे ना तीळ अवेलेबल नव्हते. वरतून जरी वडीला तीळ लावले तरी छान दिसतं. थोडंसं तिखट घातलं आहे, अगदी थोडंसं, कारण की आपण अगोदर मिरची पण घातली आहे आणि मीठ घातलं चवीनुसार त्यानंतर. आणि त्यानंतर मी इथे धणे पावडर घातली आहे 1 ते 2 चमचा, 1 ते 2 मोठा चमचा नाही, जवळजवळ 1.5 चमचा इतकी घाला. इथे मी पीठ घेतलेलं आहे अंदाजाने. तर जसं जसं आपण पीठ मळून हा डो मळून घेतो तसं तसं आपल्याला लक्षात येईल की पीठ किती हवं आहे. त्यानुसार असं काही ठरवून त्याचं माप नाही आहे, पण असा घट्टसर असं त्याचा जो डो आहे तो तयार झाला पाहिजे. आता याला मिक्स करून घेऊयात आणि याच्यात थोडंसं मला तेल टाकायचं राहिलं आहे, तर तेलही थोडंसं टाकून घेते याच्यात. असं तेल टाकायचं थोडंसं. यानंतर ना बिना पाणी घालताच मी हे छान असं मळून घेतलं आहे. हे बघा, तर आता पाण्याची गरजच नसते जास्त, पण अगदी 1 ते 2 थेंब म्हणजे 1-2 चमचा पोह्याचा छोटासा तेवढंच मी यात पाणी घातलं आहे आणि मळून घेतलं आहे. बास, आपला जो हा डो आहे तो तयार झाला आहे. आणि याच्यात खूप जास्त पीठही नको आहे आणि खूप जास्त कोथिंबीरही नको, सगळं प्रमाणात पाहिजे अशा पद्धतीने. हे बघा, बघितल्यावर तुमच्या लक्षात येतच असेल. तर इकडे मी पाणी जे आहे तापवायला ठेवलं आहे, कारण की त्याच्यावरती चाळणी ठेवून मी वड्या जे आहे ठेवणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने चाळणीला थोडंसं तेल लावलेलं आहे, कारण की मग त्याच्यावरती चिटकू नये वड्या म्हणून. आता याला हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आहे मी आणि याच्या वळकुट्या करून घेते. तर हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे हे चिकटणार नाही. आणि खूप असं घट्टसर खूप जास्त पीठ असलेलं जरी तुम्ही मळून घेतलं ना हा डो, तर त्या कोथिंबीरीची सगळी चव जाते. आणि खूप जास्त कोथिंबीर असेल तरीही चालत नाही. तर तुम्हाला आता लक्षात आलं असेल की कमीत कमी एक जर जुडी असेल त्याला 1 वाटी पण नाही, पाऊण वाटी पीठ बास होतं. आणि त्यात जर तुम्ही डाळ दळून आणलेलं पीठ असेल, घरचं पीठ, तर अतिउत्तम. पण मी आज विकतचंच पीठ वापरलं आहे, नेहमी माझ्याकडे तेच असतं त्यामुळे. तर दळलेल्या पिठाच्या अजून छान वड्या लागतात. इकडे बघा, तयार झाले आपल्याला वळकुट्या. तर इथे आता मी हे उकडायला ठेवते आणि तिन्हीही एकत्र उकडतील. तर हे बघा, अशा पद्धतीने. आता याच्यावरती एक मोठं जे आहे ताट किंवा थाळी काहीतरी ठेवून त्याच्यावरती एक जड वस्तू ठेवून द्यायची. एक 10 ते 15 मिनटात वड्या तयार होतील. पण थोड्या वेळाने मी थोडंसं चेक करून पाहणार आहे आणि उलटून ठेवणार आहे, म्हणजे दोन्ही बाजूने छान अशा वड्या ज्या आहेत उकडल्या जातील. ही मी व्हॉइस ओव्हर करत होते या व्हिडिओला, तर फॅन चालू होता, त्यामुळे फॅनचा थोडासा तुम्हाला आवाज येऊ शकतो. पण काय करणार, आता उष्णता इतकी आहे, उन्हाळा चालू आहे, फॅनशिवाय चालणार नाही. तर व्हॉइस ओव्हर करताना थोडासा तुम्हाला आवाज येईल. तर हे ना, मी काल कोथिंबीर जी निवडली, तर ती कोथिंबीरीला जे खालचे दांडे राहतात हिरवे, तर ते टाकून देत नाही मी. या काड्या त्या मी वाटणामध्ये घालते. तर अशा पद्धतीने वाटण बनवून ठेवते मी, खोबरं, लसूण आणि ही कोथिंबीरीची जी काड्या आहेत कोथिंबीरीच्या त्या. तर ह्याचं वाटण तुम्ही कोणत्याही भाजीला घालू शकता, सुक्या भाज्यांना, आमटीला, रश्श्याला, डाळींना. तर या वाटणापासून मी आज ना मसुराची डाळीची आमटी पण तुमच्याशी शेअर करेल. यात मी थोडंसं मीठ घातलं, कारण की खोबरं लवकर वाटलं जात नाही, आणि थोडंसं पाणी. तर आता याची छानशी अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा, इकडे खोबरं, कोथिंबीर आणि लसूण याचं वाटण तयार झालं आहे. हे आपण बऱ्याच साऱ्या भाज्यांना वापरू शकतो. आणि हे मी अशा डब्यामध्ये काढून ठेवलेलं आहे, जे फ्रीजमध्ये 8 दिवस आरामात राहतं. जर लाईट असेल तर राहतं, लाईट नसते शक्यतो उन्हाळ्यात तर जास्त बनवूनही नाही ठेवायचं, नाही तर खराब होतं. तर आता थोडंसं जे शिल्लक राहिले भांड्यामध्ये ते मी आमटीला टाकणार आहे. इथे मसुराची डाळ जी आहे मी आधीच उकडून ठेवलेली आहे. तर मसुराच्या डाळीची आमटी खूप छान लागते. डाळ पटकन शिजते, त्यामुळे मी फक्त त्यात थोडंसं पाणी घालून मसुराची डाळ शिजवून घेतलेली आहे. आणि बाकी त्याला लागणार आहे कढीपत्ता, थोडंसं मी कोथिंबीर घेणार, टोमॅटो थोडंसं टाकायचं आहे, बाकी सुके मसाले. आणि हा डबा पहा, यामध्ये मी कोथिंबीर आणि मिरच्या ठेवलेल्या आहेत टिश्यू पेपर लावून. तर हे असं ठेवलं ना डब्यामध्ये, एअरटाईट कंटेनरमध्ये, खूप छान राहते. मिरच्याही खूप फ्रेश राहतात. तर यातली आपल्याला थोडीशी कोथिंबीर लागणार आहे, ते काढून घेते आणि पुन्हा ठेवते. तर जर ओलसर वाटत असेल तुम्हाला 2-3 दिवसांनी तुम्ही डबा काढल्यानंतर, तर टिश्यू पेपर चेंज करून पुन्हा लावायचा. टिश्यू पेपर जास्त ओला झाला असेल तर पुन्हा सडू शकतात भाज्या. आणि हे बघा, कढीपत्ता पण छान असा राहिलेला आहे.
तर थोडासा कढीपत्ताही आपल्याला लागणार आहे. आणि हे भाज्या कशा स्टोअर केल्या याचा व्हिडिओ मी अगोदर टाकला आहे, त्याची लिंक मी शेवटी किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, चेक करा जर तुम्हाला आवडणार असेल तर. आता चला आमटी बनवून घेऊयात फटाफट. कढई मी ठेवलेली आहे गॅसवरती, त्यात आपण घालूयात थोडंसं तेल. आणि ही डाळीची आमटी आमच्या घरात खूप आवडीने खाल्ल्या जाते आणि मनवा ही भातावरती घेते, त्यामुळे मनवालाही खूप आवडते. स्पेशली भाताबरोबर जास्त छान लागते, पण तुम्ही चपाती वगैरे बरोबरही खाऊ शकता आणि नुसती प्यायलाही खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. यामध्ये मी सर्वात पहिले जिरे मोहरे घातली, मग त्यामध्ये कढीपत्ता घातला आहे, थोडंसं हिंग हळद घातली, त्यानंतर टोमॅटो घातला आहे चिरून चौकोनी, आणि जी आपण पेस्ट बनवून घेतली आत्ता ती घातली आहे 1 ते 2 चमचे, बास एवढंच. तिखट तुम्हाला आवडतं त्या प्रमाणात घाला. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण होतं लागलेलं ते थोडंसं विसळून यामध्ये घातलं आणि याच्यात जे आहे आपण शिजवलेली डाळ घातली. त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर पाणी अजून घालू शकता, घट्टसर आमटी आवडत असेल तर अशीच खाऊ शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. बस एवढीच प्रोसेस आहे. सिंपल तडका आहे. मी पुन्हा एकदा सांगते, जिरे मोहरी हळद हिंग तिखट मीठ टोमॅटो आणि जी आत्ता आपण पेस्ट बनवून घेतली ती, आणि त्यानंतर कोथिंबीर. हे आपण कोणत्याही डाळीला घालू शकतो. इकडे मी वड्याही चेक करून घेते, वड्या शिजलेल्या आहेत तर आपण त्या काढून घेऊयात बाजूला. आणि पूर्ण जेव्हा थंड होतील ना तेव्हा त्याला आपल्याला तळायचं आहे. इकडे आमटीला एक उकळी आलेली आहे, त्यावर मी 1 चमचा तूप घातलं आहे. तुपाने या आमटीला खूप छान चव लागते. त्याचबरोबर कामात काम इकडे दही लावून ठेवते. दही संपत आलं आहे, आता उन्हाळा चालू आहे, थोडंसं ताक वगैरे प्यायला आवडतं. आणि इडली वगैरे बनवताना चटणी जी बनवते मी त्यातही थोडंसं दही घालायला हवं असतं, किंवा अदर कोणतीही डिश बनवताना बऱ्याच डिशेस अशा आहेत ज्यामध्ये दही लागतं, त्यामुळे मी दही लावून ठेवते आहे. आता हे बघा वडी छान तयार झाली आपली, थंड झाली आहे. त्यानंतर आपण चिरणार आहोत. गरम गरम वडी चिरल्यानंतर त्याचे व्यवस्थित जे आहेत तुकडे पडत नाहीत, तर थोडीशी थंड होऊ द्यायची मग चिरायची. हे बघा किती छान अशी आपली वडी तयार झालेली आहे. प्रमाणात पीठ प्रमाणात कोथिंबीर. आता आपण याला तळून घेऊयात अशी मस्त कुरकुरीत छान. आणि हे मी ज्या दिवशी बनवलेलं होतं त्या दिवशी तर आवडीने सगळ्यांनी खाल्लीच, पण आता मी व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करते आहे, आवाज देते आहे, तर आत्ताही बघून माझ्या तोंडाला पाणी सुटतं आहे. इतकी छान ही वडी तयार झाली होती. आणि जे आहे कोथिंबीर ही त्याच्यासाठी गावरान जर शक्यतो तुम्ही वापरलीत तर खूप छान वडी तयार होते. तर हे बघा आता मी ह्या सगळ्या वड्या एकदा तळून घेते व्यवस्थित आणि मग तुम्हाला दाखवते. तर मस्त अशी आपली लंच थाळी तयार झालेली आहे. यामध्ये आहे मसुराच्या डाळीची आमटी, कोथिंबीर वडी, चपाती आणि लोणचं. आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूयात नवीन रेसिपीसोबत किंवा नवीन व्हिडिओसोबत. तर आजचा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. बाय बाय.